एखादा पक्ष किंवा एखादा विचार हा कुठलाही वास्तूत नसतो, तर त्या वास्तूच्या निमित्तानं जोडल्या जाणाऱ्या प्रेरक विचाराने उजळून निघतो। हा विचार ज्या राजकारणात महत्वाचा मानला जातो, त्या राजकारणात भाजपाचे युवा नेते विशाल परब यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन हा सोहळा अनेक कारणांसाठी महत्वाचा आहे। भाजपाच्या युवा नेतृत्वात आपली एक वेगळी ओळख निर्माण करणारे, कार्यकर्त्यांशी नाळ घट्ट जोडणारे आणि संघटनेच्या बळावर राजकारण करणारं नाव म्हणजे विशाल परब। पक्षात पुनर्प्रवेशानंतर विशाल परब यांनी नव्या जोमानं आणि नव्या ऊर्जेनं पुन्हा मैदानात उतरत आपल्या कामाची दमदार झलक दाखवली। त्यांचा स्वभाव, कार्यपद्धती आणि तळागाळातील संपर्क यामुळे आज भाजपा कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय। स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये भाजपाला 100% यश मिळवून देण्याचा निर्धार त्यांनी केला असून त्यासाठी त्यांनी शहरापासून ग्रामीण भागापर्यंत संघटन कार्य अधिक मजबूत करण्याचा संकल्प घेतला। अगदी स्पष्ट बोलायचं तर विशाल परब यांचं आता भाजपमध्ये कमबॅक होणारच नाही, अशा आशेवर असलेल्या अनेकांचा त्यांच्या भाजप प्रवेशानंतर हिरमोड झालाय। म्हणून अवकात काढेपर्यंत पोहोचलेल्या आरोपांच्या पैरी सर्रास सावंतवाडीच्या राजकारणात कानी पडत होत्या। पण विशाल परब हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे कणखर नेतृत्व खासदार नारायण राणे यांना गुरुस्थानी मानत आज वाटचाल करतायत आणि म्हणूनच संघर्षाच्या प्रत्येक वाटेवर दमदार पाऊल ही त्यांची ओळख बनत चालली। जिल्ह्यातील प्रत्येक घरापर्यंत आपली भाजपा हे ध्येय घेऊन वाटचाल करणारे विशाल परब हे आपल्या ध्येयाप्रती समर्पित आहे। या ध्येयाचा पहिला टप्पा म्हणून सावंतवाडीत भव्य आणि सुसज्ज भाजपा संपर्क कार्यालय उभारण्यात आलंय। कार्यकर्त्यांनी नागरिक यांच्या थेट संपर्कासाठी उभारलेलं हे कार्यालय पक्षासाठीच नव्हे, तर संपूर्ण तालुक्यासाठी आणि पूर्ण जिल्ह्यासाठी ऊर्जा देणारं केंद्र ठरणार।